नमस्कार, मी मानसी योगेश वाटते. मी तुम्हाला ब्राह्मणी पद्धतीची चिंच गुळाची आमटी दाखवणार आहे. त्यासाठी साहित्य पाहिजे: तूर डाळ, त्याच्यानंतर जिरं, मोहरी, गोडा मसाला, चिंच, गूळ, हळद, हिंग, कोथिंबीर, कढीपत्ता, तिखट. प्रथम तूर डाळ शिजवून घ्यायची 4 शिट्ट्या काढून. त्यामध्ये डाळीपेक्षा थोडं जास्त पाणी घालायचं. शिजवताना थोडंसं तेल, हिंग आणि हळद घालून ते शिजवून घ्यायचं. डाळ अशी शिजवून घ्यायची आणि थोडीशी पाणी त्याच्यात राहायला पाहिजे, म्हणजे ती मिक्स व्हायला सोपी जाते. आता ती घोटून घेऊया आपण. आता घोटून झालेली आहे. आता आमटी करण्यासाठी प्रथम कढई गरम करायला लागते. तेल घालायचं 2 ते 3 चमचे. तेल तापलेले. आता थोडी मोहरी तडतडली की मग जिरं घालायचं. गॅस बारीक करून जिरं, हिंग आणि हळद घालून कढीपत्ता घालायचा आणि शिजवलेली डाळ घालायची. त्याच्यात चिंचेचा कोळ, चिंचेत पाणी घालून घेतलेलं, तो थोडासा आंबट चिंच असेल त्यानुसार कोळ घालायचा. आणि गूळ ह्या आमटीला जास्त लागतो. 1.5 ते 2 चमचे चिंचेचा कोळ आणि साधारण 2-2.5 चमचे गूळ. गॅस थोडा मोठा करायचा. त्याच्यात मीठ चवीनुसार, तिखट, गोडा मसाला. गोडा मसाल्यामध्ये धने, जिरे, थोडी दालचिनी, तमालपत्र हे असतं. थोडं पाणी घालूया. तिखट तुम्हाला कितपत हवी असेल त्यानुसार तिखट घालायचं. थोडी कोथिंबीर. साधारण 5 मिनिटं उकळी यायला पाहिजे.
तयार आहे. तुम्ही ही भाताबरोबर किंवा पोळीबरोबर खाऊ शकता. ही रेसिपी तुम्ही करून बघा आणि तुम्हाला जर आवडली तर लाईक करा.